आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा युनिक इन्फॉर्मेशन हबच्या या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. लहान मुलं काही विशिष्ट वयापर्यंत जवळपास 10 वर्षापर्यंत स्वतःचे दात हे झोपेमध्ये चावतात किंवा ज्याला आपण दात खाणेसुद्धा म्हणतो. कधीकधी हेच मुलं गुदद्वाराजवळ मोठ्या प्रमाणामध्ये या फोटोमध्ये आपल्याला दिसत आहे अशा प्रकारे खाजवत राहतात. त्यांच्या चेहऱ्यावर पांढरे डाग स्पॉट दिसतात. तर यावर रामबाण उपाय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. हे कशामुळे होतं ते सुद्धा सांगणार आहे. तर मुख्यत्वे करून हे जे लक्षण आहेत ते जंत पोटामध्ये जर झालेत तर त्यामुळे अशा प्रकारे मुलं हे दात चावतात. त्यांच्या तोंडाचा वाससुद्धा येतो. ते अशक्त राहतात. जेवण व्यवस्थित करत नाहीत. पोट दुखतं. रात्री झोपताना दात चावतात. त्यांच्या दाताचा कर्र आवाज येतो. त्याचबरोबर झोपल्यावर ते लाळ गळते त्यांची. त्याचबरोबर त्यांचं वजन वाढत नाही. तसंच काही प्रमाणामध्ये ताप येतं. संडाससुद्धा लागते. तर ही सर्व लक्षणं आहेत जंताची. यावर मी तुम्हाला 2 ते 3 उपाय देणार आहे. यापैकी कोणताही एक उपाय करा. आपल्या मुलांची दात चावण्याची प्रॉब्लेम्स पूर्णपणे बंद होईल. तर सर्वात पहिला उपाय आहे आडू. आडू हे असे एक वनस्पती आहे, झाड आहे. याच्या पानाचा रस जर मुलांना 3 दिवस दिला तुम्ही सकाळ संध्याकाळ तर शरीरातील पूर्ण जंतू हे समूळ नष्ट होतात आणि हे जे प्रॉब्लेम्स आहेत लहान मुलांचे ते पूर्णपणे कमी होतात. तर काय करायचं आहे, आळूचं झाड जर असेल तर त्याची पानं कोवळी शेंड्यावरची तोडून आणायची आहेत. स्वच्छ मिठाच्या पाण्यात धुवून घ्यायची आहेत. त्याचा रस करायचा आहे. आणि मुलगा जर 5 वर्षाच्या खालचा असेल तर त्याला आपण अर्धा चम्मच सकाळ संध्याकाळ हे रस द्यायचा आहे एका गिलास पाण्यामध्ये किंवा 1 कप पाण्यामध्ये. आणि 5 वर्षाच्या जास्त असेल तर 1 चम्मच पूर्ण हा रस 3 दिवस सकाळ संध्याकाळ द्यायचा आहे. पूर्णपणे यामुळे जंत हे नष्ट होतात. दुसरा उपाय म्हणजे विळंगासव आणि अरविंदासव हे दोन्ही जंतासाठी खूप उपयुक्त आहेत. जर भविष्यामध्ये कधीही जंत होऊ नये याकरता आपण लहान मुलांना हे दिलं पाहिजेत. विळंगासव आणि अरविंदासव हे कोणत्याही आयुर्वेदिक मेडिकलवर मिळतं. हे आणायचं आहे आणि याचा डोज आपण त्याला कमीत कमी 1 महिना द्यायचा आहे. 1 महिना दिल्यामुळे काय होईल की भविष्यामध्ये अशा प्रकारे जंताचा त्रास, दात चावण्याचा त्रास, गुदद्वाराच्या जवळ खाजवण्याचा त्रास पूर्णपणे बंद होईल. तर विळंगासव किंवा अरविंदासव दोन्हीपैकी एक कोणतंही औषध द्या. परंतु लहान मुलांसाठी विळंगासव हे जबरदस्त आहे आणि त्याची सकाळ संध्याकाळ आपण द्यायचं आहे. 5 ml. लहान 5 वर्षाच्या आतील असेल तर 5 ml, 5 वर्षाच्या वर असेल तर 10 ml सकाळ संध्याकाळ 1 महिना द्यायचा आहे. आणि मोठ्या माणसांनीसुद्धा वर्षातून एकदा या औषधाचा डोस घेणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर दुसरा घरगुती उपाय आहे काळं मीठ, हिंग, त्यामध्ये मिरे आणि नंतर ओवा. या चौघाचं जर आपण व्यवस्थित मिश्रण केलं आणि हे मिश्रण जर आपण 3 दिवस खाल्लं किंवा मुलांना दिलं तर पूर्णपणे हा प्रॉब्लेम समूळ नष्ट होतो. यासाठी काय करायचं आहे मी आपल्याला सांगतोय आता. हे 4ही पदार्थ आपण आपल्याजवळ ठेवायचे आहेत. आणि काय करायचं आहे बघा, अर्धा चम्मच काळं मीठ, अर्धा चम्मच हिंग, 3 ते 4 मिरे, काळे मिरे आणि 2 चम्मच ओवा हे मिश्रण घ्यायचं आहे. बघा, अर्धा चम्मच काळं मीठ, अर्धा चम्मच हिंग, 2 ते 3 मिरे आणि 2 चम्मच ज्याला आपण ओवा म्हणतो अजवाईन ते घ्यायचं आहे. आणि हे बारीक कुटून घ्यायचं आहे. आणि सकाळ संध्याकाळ 3 दिवस मुलाला काय करायचं आहे, अर्धा चम्मच द्यायचा आहे. सकाळी अर्धा चम्मच, संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर अर्धा चम्मच. पूर्णपणे जंत शरीरातले नष्ट होतात. जंताचे अंडे पुन्हा नष्ट होऊन जातात. आपल्याला दुसऱ्या दिवशी दिसेल की मुलांच्या संडासमधून पूर्णपणे जंत हे बाहेर पडलेले आपल्याला दिसतील. तर हा उपायसुद्धा खूप चांगला आहे. हा उपाय आपण घरच्या घरी करू शकता. सर्वांकडे अवेलेबल आहेत ह्या सर्व वस्तू आणि एकदम स्वस्त पर्याय आहे. तर मी हे जे 3-4 पर्याय सांगितलेले आहेत यापैकी कोणताही एक पर्याय करा आणि आपल्या मुलाला जंतापासून वाचवा. कारण जंत हे पोटामध्येच आघात नाहीत करत तर त्याचबरोबर ते आपल्या यकृतामध्ये सुद्धा जातात, लिव्हरकडे जातात, आतड्यामध्ये घुसतात आणि मोठ्या प्रमाणात हानी पोचवतात. जे मुलं अन्न खातात त्यातला मोठा भाग हे जंत खातात. त्यामुळे मुलांच्या अंगाला ते लागत नाही. मुलं अशक्त दिसतात, वजन वाढत नाही, त्यांचं सतत पोट दुखतं.
त्यामुळे हे सर्व टाळण्यासाठी जंतावर नियंत्रण करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर मोठ्या माणसाने सुद्धा यासारखी औषधी वर्षातून 2दा घेतलीच पाहिजे, जेणेकरून त्यांचं पोट हे स्वच्छ राहील. तर खूप चांगला उपाय आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण नक्की आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. यासारखी अतिशय महत्त्वाची ऑथेंटिक माहिती आम्ही बऱ्याचशा व्हिडिओच्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयावर देत असतो आणि सर्व माहिती आपल्याला मोबाईलवर प्राप्त करण्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये उजव्या हाताला सबस्क्रिप्शन हा टॅब आपल्याला दिसत आहे, तिथे टच करा. त्याच्या बाजूला बेल आयकॉन आहे, तिथे सुद्धा टच करा, जेणेकरून आम्ही दिलेले व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर लगेच आपल्याला नोटिफिकेशनच्याद्वारे प्राप्त होतील. धन्यवाद.